बाबा कुसन जन गोगायना कुंगिलरी जन पळे एक अंगडी बागलंतुणी खाली मुन्ना यप्पा पूर दांडल मारैती होई सुरेखुने आता परबे सीजन नवे मार्गर वच्चादायना मक्क डैली आफीस आवत्तना कस किरकिर दत्तुगतस्वे कस कोरचे वचकतीजी आणि एक अर्धा दिस मागे तितलसना आमका इतलं सुस्त जाल गो पाप तुळसी ते चारडा उकळून घेऊन भवली मुगो होया बा चारडा उकळून घेऊन भोंची मला तमाशवे पाप चारडा नीत करत ना ती काही नीद येईल की कसं की ना गाय नोन्ने हाव निद्देनी ती निद्दल नवे त्यांचे मग आराम दले एक घड निदल येतसील मुगो चारडा निदलतेत ना चिकीची एक 10 मिनिट निदल पुरा आराम दत्ता मागे रस्मो काम ती नोटच वितर पूरा कोण घेऊ का तू थोडा वेळ निद्दे आम्ही घरावत ती ना सुरेखने ती निदलरी चेक नमने आराम मक निदो का मुण काय ना बा तसल कसने सुस्त दायनी आता तुमगे लट्टू बैसून पट्टंग मत नवे हे एक नमने रेस्ट मका आराम दत्ता आता मग एक काम करता शरबत कोण हडता नाक सैबिनी तू आराम उलैता बैसा अत्तितल्याची पाणीपुरी खाऊन ज्यूस पिऊन येईल नवे पिल्लल खल्लल गळेन तू अस आणि पिऊ चमिक जनंत साधी नाबा वई गो कसने कोर्च नका तुंगेल घरा का येईल तदना कसने खाऊन पिऊन वचका म्हण रूल्स असवे त्यापर सोन सोडी अतितल्या मी वट्टुकोन खाऊन पिऊन येईल नाही गो बैसा एक 10 मिनिट को मागे राहून घरा वाटता नाही गो तुळसी तू चरडा उंगल घेतले तुगल बामणा घेतले तुक कसने घेतील ना मुगो मक्क कसने नक्का बा हाव कापडनेशे भारी अप्रूप तुमको गोतस मो केदनाय हाव हेसले ड्रेस घालचे आणि नुस्तीची घेऊचे तक्का चोळी शिवंचनी मुल्ले दवरचे नवे हन्नी पुणी अंगडी वतन घालून घेतती चरडा कशी ड्रेस दाव का नवे मक्क कसेलक तशी करचे नच गो तुळसी तंक 2 जण घेतना तू एक चढवे चढ मोल्लत नाही दलरी एक उणी मोल्लचे आता ते रिडक्शन सेल अंतनी लायक असेल पळे तंतल खंचे पण एक घेऊ का असेले तू एक मारायती हाव घरान तू असतेल नवे मग कसेलेक सुरेखोने चूकी गो तुळसी बाय मेन्शन आम्ही घरान तू असे आम्ही खई वचन ती म्हणून परने नाही ती भितरी जीवन करतात ते भाई चूकी चंद ड्रेस घेऊ का चढ मल्लत नाही दलरी उणी मल्लत दलरी होडना एक लायक ड्रेस घे पळे एक 4 ड्रेस घे चढ मल्लचे 2 घेऊच बदला का उणी मल्लत 4 घे आणि चंद ड्रेस घाल घे तुका तांगल शिवंचक दिवचानी येतात नाही गो तदना तू असले ड्रेस अंत असतवे लायक ड्रेस घाल घे हाव हंक चिके चढ मोल्लाचे ड्रेस घेतले नवे तश दान मी गेला चिके ದುಡ್ಡು ಉಣಿ ಪಳ್ಳೆ ತಕ ಮಕ್ಕ ಮುಣ್ ಕಸನೆ घेनी हाव तुगेला ದುಡ್ಡು ಉಣಿದಲರಿ आमಗೆला निमगू चनज्जेसिल गो आम्ही 3 जण मळरी बब्बईने म्हणके असत मारायती तू एक करत सैबिनी होई गो गायना आम्ही मात्र तुळसी कामगेली म्हणलेचे जरा तिघेल म्हणन तू आम्ही दुसरी म्हणके अस कसं करते दत्ता सोडी तशी प्रबेजर कोण घेनक सुरेखोने हावनी घेता आणि सद्यन तू दिवाळी पर बैल नवे तेत नाव घेता तेदने घ्या आता घ्या म्हणू सांगचे एक काम करूया फाय परा उचून घेऊया वापस आम्ही अय्यो मक्कनी वापसूचून अवंगल घेवच्याक पुरसत ना गायन हुन्ने एक राशी अवंगल शिवंचे अस तांक पूरा तन संगील डेटा भितर दिव का नवे मक्के गडी पुरसत ना गायन हुन्ने दायत मारायती तुगर मना अंतसील म्हणकी करी आता चरडू निदला नवे रणपास कसा म्हण पळवणं शिवंच्या पैसा आम्ही आणि येतात गो तशी तुळसी चरडू कशी निदला आणि थोड्या वेळान तू तुळसी दासता टाक हे ड्रेस नि दिवनो मागिरी थो कसन सांगतो हने तू 3 कसने संगनी पूर्ती तुमची लक्कून घेऊन लज्जेत असं बामनाक फर्स्ट गिफ्ट दित्तास हे खुशी जीवन पूर्ती दवर घेऊ का हा एन्जॉय करी हा वनी गायन तुमक डिस्टर्ब कर नता बा ताने उच भितरी वगोगी रेडी जाऊन बैसा इथे गायना आम्ही वचा पळे चरडू कशी निदला बमना लगी आरामार बैसून उल्लई कळवे शिवून चष्मून धाव नचू नका आम्ही आणि येतात बाय थोडे वेळानंतर
हा तू टेल्वे दल्लाज मिगेला वस्ता पोट्टक्का तू बुदोन तिनवे हंग बैस हाव तितली भितरी कोकम कोर्न हडता तुक मागीर कोकम करायतदयत्वे दायतಮ್ಮ तू वगी वगी मका कोकम हाडी हावंग बस्ता हो आ नईल मुगो अन्न लगी खेळता बैस हा वगी वगी हुन हुन कोकम ರಂದೈ ಪುರ घेऊन येतदयत्वे अन्न हंग बैस हाव तुका कशंकी सांगता कसन सांगता गो बंगारी आजी हाव अम्मा गयन्माई चुलेकमाई पूला ताट गेलेली मका अम्मने चंद पप्पा घेतला तू काय पप्पा घेतला ना होईवे तुम्ही पुरा टाट गेलेलींतवे चंद चंद पप्प घेतलावे वा सूपर हाव संका म्हणसिरी तितलं भितर हिंड सांगून दलपळे तुम्ही हातपाय तोंडून जेवण येते तुमकां वाडता मागीर हिकयला वयता हांव अवंगल हरचक तुका दुड्ಡು खंय दुखू नईल गो तश कसलक निमगी ती आता हांव जोडता नवे मिगे लगी थोडे दुड्डस नवे तंत दुखून हाडला हांव म्हाका कितले खुशी जाल गो तसवे हा दायत हाव हातपाय तोंड धुवन येता जेवणा वाडी हा योगा पुट्ಟ ಕಲ ವೈತಾ जेवण दत्तरी इते रूम अंतो टिपाई वेरी बैग दवरला पळयती अवंगले पण घालू पळयती पक्कने टाईट दत्ता लूज दत्ता मळरी वापस देऊन दुसरं हडियत नवे नक्क गो म्हाका अवंगल निघान पळोवची इंट्रस्ट ना म्हाका अवंगले नाका वापस दिवन सोडी कसने वापस दिवचवे हांव तितला शेरी सोदून सोदून घेतील गोतसवे तश कसलक म्हणटा ती कसन दल्ले येतून समासिरीन तबा मागीर एक नमने कोप कोपशी करतात मू कसं दल तुमका म्हाका कसने दायनी गो हांव समस आसिल म्हणकेचस सुरवेरी ते अवंगल होन वापस दी म्हाका कसने अवंगल नाका अय्यो देवा कसले कश म्हणतास तुम्ही नक्क म्हणलवे ऐकू का न्हू तची नक्क म्हळ मागीर नाका म्हाका ते अवंगल घालून घेवचेक इंट्रस्ट ना गो न्हू तो चोर न्हू वापस दी इते कसन दल तुमका अश कसले कुलयतस ती अय्यो रामा हंग कसन दल्ला बा येतळ ती समासिलीन ती कस की अबा मिगेल ग्राचारू समना